स्वागत आहे मित्रांनो ॲट टेक टिप्स या मराठी टेक न्यूज चॅनल मध्ये। आमच्या चॅनल मध्ये पहिल्यांदा तुम्ही आलेला असाल तर सबस्क्राइब करा आणि मिळवा टेक अपडेट्स प्रत्येक रविवारी YouTube चॅनलवर। मित्रांनो, स्मार्टफोन शिपमेंट मध्ये मागील वर्षाच्या तुलनेत भारतात या वर्षी 51% घसरण झालेली आहे। म्हणजे तेवढी शिपमेंट कमी झालेली आहे। कारण सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे कोरोनामुळे हा घडलेला आहे। अजून किती दिवस असं चालेल माहित नाही। तर यामध्ये सर्वात टॉपला शेअर आपला मेंटेन ठेवलेला आहे Xiaomi, ज्याचं 29% मार्केट शेअर आहे। तसेच सॅमसंगची खूप मोठी शेअर मध्ये वाढ झालेली आहे, 26% घेऊन सॅमसंग 2 नंबरला आहे। आणि तसेच Vivo 17% घेऊन 3ऱ्या नंबरवर आहे। तर मार्केट सुधरेल अशी अपेक्षा आहे। बघूया आपण येणाऱ्या काळात शिपमेंट वाढेल सुद्धा। मित्रांनो, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल साहेबांनी ट्विट केलेलं आहे की iPhone 11 आता संपूर्णतः भारतात बनत आहे। ही खूप चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी। आयफोनचा ह्या मागे 20% इम्पोर्ट ड्युटीचे सेव्हिंग होत आहे। तसंच ह्या अगोदरच iPhone 10R भारतातच बनत आहे। किती लोकांना माहित होतं, पण आज मी सांगतो iPhone 10R हा भारतातच बनत होता। ॲपल आपल्या 3 मॅन्युफॅक्चरर वेंडर आहेत, त्यांच्याकडून हे प्रॉडक्ट्स भारतात बनवतात। एक फॉक्सकॉन आहे, दुसरा विस्ट्रॉन आहे आणि तिसरा पेगाट्रॉन। असे ह्या तिन्ही कंपन्यांनी खूप मोठी गुंतवणूक या ठिकाणी आपल्या भारतात केलेला आहे। ही एक रोजगारासाठी किंवा आपल्या व्यवसाय वाढीसाठी खूप चांगला उपक्रम असून iPhone 11 आता भारतात मॅन्युफॅक्चरिंग होत आहे। मित्रांनो, फ्लिपकार्टने वॉलमार्टचा होलसेल बिझनेस जो होता भारतात सुरू करण्याचा, तो आता हक्क त्यांनी विकत घेतलेला आहे। पहिल्यांदा आता किराणा आणि फॅशन इंडस्ट्रीसाठी हा उपक्रम त्यांचा लवकरच सुरू होईल। साधारणतः ऑगस्ट मध्ये जे ऑपरेशन्स चालू होतील आणि किराणा आणि फॅशन इंडस्ट्रीचे होलसेल या बिझनेस मधून स्टार्ट होईल। बघूया कसे काय पुढच्या हालचाली होतात। फ्लिपकार्टनो व्हॉट्सअप आता आपल्या बँकिंग पार्टनर्स अजून वाढवत आहेत। सध्या व्हॉट्सअपचे बँकिंग पार्टनर आहेत ICICI आणि HDFC। व्हॉट्सअपला ग्रामीण भागातील लोकांना सुद्धा आपली बँकिंग सुविधा व्हॉट्सअपद्वारे देता येईल खरेदी विक्री करण्यासाठी। तर ग्रामीण भागातले छोट्या छोट्या गावात त्यांचे टायअप्स करणार आहेत बँकांबरोबर। तर 400 मिलियन म्हणजे 40 कोटी व्हॉट्सअपचे युजर सध्या आहेत। त्याचा वापर व्हॉट्सअप पेमेंटद्वारे करून व्यवसाय वाढ व्हायला पाहिजे असा व्हॉट्सअपचा विचार आहे, असं व्हॉट्सअपचे इंडिया हेड अभिजित बोस यांनी म्हटलेला। फेसबुकने iOS आणि iPad वापर करणाऱ्यांसाठी एक चांगली सुविधा आणलेली आहे। फेसबुक मेसेंजर ॲपला त्यांनी ॲप लॉक आणलेला आहे। त्यात तुम्ही त्याचा वापर करून ॲप लॉक करू शकता। सध्या ट्रायल बेसिसवर iOS आणि iPad साठी दिलेला आहे। लवकरच अँड्रॉइड युजर साठी सुद्धा ही सुविधा येणार आहे। NPCI मित्रांनो, नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, म्हणजे आपली जी UPI ही संस्था आहे, UPI फॅसिलिटी जे चालवते ती NPCI असून त्यांनी रिकरिंग पेमेंट करण्याची ऑटो डेबिट सुविधा चालू केलेली आहे। सर्व बँकांमार्फत सर्व पेटीएम वॅलेट असू द्या किंवा फोन पे असू द्या, गुगल पे असू द्या, सगळ्याला 2000 पर्यंतची रक्कम तुम्ही ऑटो डेबिट, म्हणजे तुम्हाला दर महिन्याला कोणाला तरी फिक्स काही अमाऊंट द्यायचं असेल 2004, तर तुम्ही एकदा तिथे अपडेट करून टाकलं की त्या महिन्याला ऑटोमॅटिक डेबिट होऊन जाईल। आणि 2000च्या पुढे जर असेल तर ते तुम्हाला नोटिफिकेशन येईल, विचारेल हा ट्रान्सफर करायचा का नाही, तुम्ही पिन टाकून करू शकता। तर UPIचा या नवीन फॅसिलिटीचा वापर करा। YouTubeने मित्रांनो अंधश्रद्धा व खोटी बातमी पसरवणाऱ्या व्हिडिओजना रेकमेंडेशन यापुढे करणार नाही असं त्यांनी जाहीर केलेलं आहे। हळूहळू हे सगळे व्हिडिओज रेकमेंड करायचं YouTube कडून बंद होईल, कारण ह्यामुळे अंधश्रद्धेला चालना मिळत आहे आणि ही चुकीची गोष्ट आहे असं YouTubeला निदर्शनास आलेलं आहे। तर यापुढचे व्हिडिओज रेकमेंड YouTube करणार नाही। मित्रांनो, गेम लव्हर्स साठी खुश खबर, Asusने आणलेला आहे ROG फोन 3। मित्रांनो, इतका सुंदर गेम फोन आहे। 865 प्लस त्याचा प्रोसेसर असून आणि 6000 mAh ची बॅटरी, 144 हर्ट्झचा रिफ्रेश रेट, काय पाहिजे। एअर ट्रिगर दिलेले असून
3 अल्ट्रासोनिक एअर ट्रिगर त्यामध्ये दिलेले आहेत आणि टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी सुद्धा त्यांच्या एरो ऍक्टिव्ह कूलर सिस्टम त्यात टाकलेला आहे. प्लस 6000 mAh ची बॅटरी चार्ज करण्यासाठी 30 वॅटचा हायपर चार्ज हा चार्जर सुद्धा त्यांच्या सोबत असून खूप गेम लव्हर साठी खूप चांगला फोन आहे. एकदा अवश्य तुम्ही वापरून घ्या. येत्या 6 ऑगस्टला मित्रांनो अमेझफिट पॉवर बड्स लॉन्च करत आहे आणि त्या पॉवर बड मध्ये हार्ट रेट सेन्सर सुद्धा दिलेला आहे. बॅटरी 8 तास चालेल आणि जर तुम्ही केस मध्ये यूज केला तर 24 तासापर्यंत बॅटरी बॅकअप त्यातून मिळू शकतो मित्रांनो. आणि ह्याचे एक वैशिष्ट्य अजून एक नवीन त्याने वैशिष्ट्य दिलेलं आहे की ज्या वेळेला तुम्ही गाणं ऐकत असाल त्यावेळेला तुम्ही हेडफोन पॉवर बड्स काढून खाली ठेवलं की ऑटोमॅटिकली पॉज होतो. इतका जबरदस्त फीचर त्यांनी यात दिलेला आहे. 6 ऑगस्टला लॉन्च. रिअलमीने Realme 6i लॉन्च केलेला आहे मित्रांनो. MediaTek Helio G90T प्रोसेसर असून क्वाड कॅमेरा सेटअप आहे. तसेच डिस्प्लेचा रिफ्रेश रेट आहे 90 हर्ट्ज आणि किंमत तर अगदी खूप मस्त दिलेली आहे. 464 ची 12999 आणि 664 ची 14999. खूपच स्पेसिफिकेशन आणि प्राइस जबरदस्त. बहुप्रतीक्षित असलेला मित्रांनो OnePlus Nord शेवटी लॉन्च झाला. 24,999 मध्ये इतके जबरदस्त फीचर्स आणि अनबिलिव्हेबल फीचर्स या रेंज मध्ये येईल असं कधीच वाटत नव्हता. 664 24,999 आहे. त्यानंतर 8/128 27,999 आहे आणि 12GB 256 चा 29,999. जबरदस्त प्राइसिंग दिलेलं आहे मित्रांनो. लवकरच स्टॉक उपलब्ध होत आहे. एसएसच्या सर्व स्टोर्स मध्ये प्री बुकिंग चालू झालेलं आहे. याचा तुम्ही मित्रांनो या आठवड्यातील टेक न्यूज तर आमच्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच आलेले असाल तर जरूर सबस्क्राईब बटन दाबा आणि मिळवा लेटेस्ट टेक न्यूज. भेटूया पुढच्या आठवड्यात.